complex, 1 BHK, 2 BHK and shop. Project by Shri Tulzabhavani Developers. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. साहेब जरा ते थांबा. साहेब 1 मिनिट साहेब. चला ओके ओके. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.